मी पहिलीमध्ये शिकत आहे. मी आज सुपर वुमन बनलेली आहे. सुपर वुमन म्हणजे शक्तिशाली महिला, म्हणजे आपली आई, जी सकाळी उठून साफसफाई आणि घरच्यांसाठी जेवण बनवते. घरच्यांच्या आजारपणातनं डॉक्टर बनते, ऑफिसला जाऊन काम करते, कधी ती आपल्या मुलांचा अभ्यास घेते. या प्रत्येक मुलाला या सुपर वुमन म्हणजे आपल्या आईने तयार करून पाठवले आहे. म्हणजे एक